नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्स. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगचा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की खूप जास्त डिमांडेड आणि दमदार असणार आहे. डेमो व्हिडिओ दाखवण्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा यार. काय माहित का मित्रांनो, बरेच लोक व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जातात. तर असं नका करू यार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता आणि व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. बट दोन्हीपैकी काहीतरी करा यार, जेणेकरून मला देखील समजेल की माझी व्हिडिओमध्ये काय चूक होत आहे. ओके, तर चला मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. आमच्या शांत वाचण्याला पण काहीतरी कारण आहे शेठ. थोडे दिवस थांबा, आमचं नाव परत तुम्हाला त्रासदायक ठरेल. तुमचा जम आहे तुम्हा बघून मोठे वंती गुल दारू बाप हायले बावर दारू बाप हायले बावर. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काय बीट मार्क, शेक इफेक्ट, जे काय प्रीसेट असणार आहे या सर्व प्रीसेटची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreation.com वर भेटून जाणार आहे. तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओमधील जो काय बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून द्यायचा आहे. बघा मित्रांनो, या टाईपमध्ये आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी तुम्हाला सिंपली तरी जे काय डायलॉग लिरिकल व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा आहे. या टाईपमध्ये आपला तो लिरिकल व्हिडिओ असणार आहे. इथे तुम्हाला काय करायचं तर सिंपली साऊंडवाल्या ऑप्शनमध्ये येऊन इथला साऊंड 0 करायचा आहे. 0 केल्यानंतर आता सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि वरती जे काय एरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून पुढच्या बीटवर यायचा आहे आणि राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता सिंपली प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो इम्पोर्ट करून द्यायचा आहे. जसं की मी हा फोटो इथे इम्पोर्ट करून देतो. फोटो इम्पोर्ट करून दिल्यानंतर आता सिंपली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि आपला जो काही फोटो आहे तो शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. जसं की आता मी इथे लांबवून दिलेला आहे. लांबवून दिल्यानंतर आता सिंपली तुम्हाला लेफ्ट साईडचं जे काही एरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून लेफ्ट साईडच्या बीटवर यायचा आहे आणि मधोमध जे काही स्प्लिटवाला ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून आपला जो फोटो असणार आहे त्याला स्प्लिट करून द्यायचा. ओके, तर काय अशा प्रकारे पुन्हा एकदा तुम्हाला लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करायचं आणि पुन्हा एक वेळा फोटोवर टॅप करून याला स्प्लिट करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे तो मी इथं 3 पार्टमध्ये कट करून दिलाय. फोटो कट करून दिला तर आता सिंपली तुम्हाला इथं 7.55 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये येऊन तर या टाईपमध्ये आपला इमोजी PNG असणार आहे. हा PNG इम्पोर्ट करून याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. लांबवून दिल्यानंतर आता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे आणि आपला जो PNG असणार आहे याला तुम्हाला एकदम सेंटरला सेट करायचा आहे आणि बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर आपण इथं जेवढे काही फोटो ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट द्यायचा. बट त्याच्या अगोदर सिंपली सर्व स्टार्टिंगमध्ये 7.57 सेकंद राहायचा आहे. प्लसवर टॅप करायचा आहे आणि एक चौकोनी शेपची लेअर सिलेक्ट करायची आहे. ही लेअर सिलेक्ट केल्यानंतर या लेअरला तुम्हाला काय अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर आता सिंपली शेवटच्या बीटवर यायचा आहे आणि हे जे काही ऑप्शन आहे त्याला सेट करून सिंपली तुम्हाला याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. लांबवून दिल्यानंतर आता सिंपली तुम्हाला काय करायचं तर कलरवाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि तुम्हाला पांढरा कलर सिलेक्ट करायचा आहे. हा कलर सिलेक्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे. वरती स्क्रॉल करून तुम्हाला इथं कलरवाला जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून सिंपली तुम्हाला सॅच्युरेशनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तर आता सिंपली तुम्हाला इथं काय करायचं आहे, सर्व स्टार्टिंगला एक ॲनिमेटेड की तुम्हाला मार्क करायची आहे. ही की मार्क केल्यानंतर आता सिंपली थोडंसं पुढे यायचं आहे आणि हे जे काही ओपॅसिटी असणार आहे ही ओपॅसिटी तुम्हाला 0 करायची आहे. अशा प्रकारे पुढे आल्यानंतर पुन्हा एक वेळ आपली जी काही ओपॅसिटी असणार आहे ती तुम्हाला इन्क्रीज करायची. ओके, तर मित्रांनो, सिंपल स्टेपमध्ये तुम्हाला पुढे यायचं, एक वेळ ओपॅसिटी कमी करायची आहे आणि पुढे येऊन सिंपली ओपॅसिटी इन्क्रीज करून द्यायची. ओके, तर काय अशा प्रकारे ही सिंपलची प्रोसेस असणार आहे. तर चला मित्रांनो, काय अशा प्रकारे मी सिंपल प्रोसेसमध्ये ही मी ॲनिमेटेड करून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचं जे काही ॲनिमेशन आहे ते मी इथं क्रिएट करून दिलं आहे. एवढं केल्यानंतर आता सिंपली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता 15.30 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर टॅप करायचं, इथं चौकली शेपची लेअर सिलेक्ट करायची आहे. लेअर सिलेक्ट केल्यानंतर याला देखील तुम्हाला फिट टू स्क्रीन सेट करायचं आहे आणि सिंपली इथं बघू शकता 17.45 सेकंदपर्यंत याला लांबवून द्यायचं आहे. आणि इथं तुम्हाला काय करायचं तर सिंपली ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे, डार्कनमध्ये यायचं आणि लिनियर बर्न नावाचा इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर आता सिंपली तुम्हाला
तुम्हाला काय करायचं तर सिम्पली इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला कलर अँड लाईटवाला जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून आता सिम्पली तुम्हाला इथं हुईशिप नावाचा जो काही इफेक्ट असणार आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। मित्रांनो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथे एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे। ही की मार्क केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे। पुढे आल्यानंतर आपली जे काय बघू शकता हे जे काय हुईशिफ्ट वाला ऑप्शन असणार आहे त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इन्क्रीज करायचं आणि कलर चेंज करून द्यायचा आहे। तर आता मी सिम्पली याला फास्टली काय अशा प्रकारे इन्क्रीज करून देतो आणि याला मी राईट साईडला असं वळून घेतो। ओके, तर काय अशा प्रकारे तुम्हाला हे जे काय इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा। ओके, जसं की तुम्ही इथं बघू शकता मी इथे इन्क्रीज करून देत आहे आणि आपलं जी काय लेअर असणार आहे त्याला थोडंसं पुढं असं सरकवायचं आहे। ओके, तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये मी जे काही कलर चेंजिंग वाला ॲनिमेशन आहे ते मी इथं मार्क करून दिला आहे। हे ॲनिमेशन मार्क केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला पुन्हा एक वेळ ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि ओपेसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आता सिम्पली त्याच्यावर टॅप करून इथली जी काही फ्रिक्वेन्सी असणार आहे ती तुम्हाला तुमच्या फोटोनुसार सेट करायची आहे। जसं की आता मी इथं 12 वर सेट करून देत आहे। एवढं झाल्यानंतर आता बॅक यायचं आणि इथं आपण जेवढे काही फोटो ॲड केले आहेत आणि सोबतच जो काही इमोजी असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे। तर इफेक्ट देण्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि आपला शेकिंग इफेक्ट जो काही प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून द्यायचा आहे। तर या टाईपमध्ये आपला शेकिंग इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे। तर पहिल्या फोटोवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळ आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिम्पली जो काही पहिला फोटो असणार आहे त्या पहिल्या फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि दुसऱ्या नंबरच्या फोटोवर टॅप करून इथं जो काही इफेक्ट असणार आहे म्हणजे हे सर्व इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं पुन्हा एक वेळा आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून सिम्पली तुम्हाला काय करायचं तर इथं दुसऱ्या नंबरला जो फोटो असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा शेकिंग इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर आता पुन्हा बॅक यायचं आणि आपल्या शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता फायनली जो काही शेवटचा फोटो असणार आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला शेवटचा जो काही फोटो असणार आहे त्या शेवटच्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर आपला जो काही इमोजी लेअर असणार आहे त्या इमोजी लेअरमध्ये देखील इफेक्ट द्यायचा आहे। तर तिथून सिम्पली बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आणि जे काही इमोजी लेअर असणार आहे त्याच्यावर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिम्पली इथं जे काही इमोजीवाली लेअर असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता सिम्पली तुम्हाला इथं 7.55 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जो काही ओव्हरले टेम्पलेट असणार आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचं आहे। तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये आपला ओव्हरले टेम्पलेट असणार आहे ते तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटलमध्ये येऊन लाईटल वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता सिम्पली बॅक यायचं आता शेवटच्या बीटवर येऊन जो काही पुढचा पार्ट असणार आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे। तर आता सिम्पली तुम्हाला वरती जे काही शेअरवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर बघ व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आकले आहेत कमी।